हॅलो फ्रेंड्स, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना पॉपकॉर्न खायला खूप आवडतो. 2 ते 3 मिनिटात पॉपकॉर्न बनवणार आहोत. मी इथे ॲक्ट 2 पॉपकॉर्न पॉकेट घेतलेला आहे. हे पाकिट किराणा दुकानात सहज मिळते. याची किंमत फक्त 10 रुपये आहे. हा मॅजिक बटर फ्लेवर आहे. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स येतात आणि आपण हे कुकरमध्ये बनवणार आहोत. यावर कुकरचं चित्र आहे. सुरुवातीला आपण कुकर घेऊया आणि गॅस चालू करूया. गॅसची फ्लेम कमी किंवा मीडियम ठेवायची. कुकर थोडासा गरम होऊन द्यायचा. कुकर गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये कॉर्न टाकूया. 3 मिनिटात हे पॉपकॉर्न तयार होतात. आपण आता गॅस मीडियम ठेवूया. तेल, मीठ, तिखट सर्व या पॉकेटमध्ये आहे. आपल्याला असं वेगळं टाकण्याची काही गरज नाही. हे बघा, पॉपकॉर्न व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. आवाज येण्याचा बंद झाला की आपण गॅस बंद करूया. मी फक्त कुकरचं झाकण वरती ठेवलेलं आहे, पूर्ण लावलेलं नाही आहे. तुम्हाला जर लावायचं असेल तर कुकरची शिट्टी आणि रिंग काढून मग कुकरचं झाकण लावायचं. हे बघा, आवाज आता कमी झालाय. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण पाहूया. हे बघा, आपले पॉपकॉर्न तयार झालेत. हे बघा, आपले पॉपकॉर्न तयार झालेत. 3 मिनिट सुद्धा लागलेले नाहीत पॉपकॉर्न तयार व्हायला.